अगदी झटपट असा हा पेरूचा मेथांबा तयार होतो। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण पेरूचा मेथांबा कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग हा पेरूचा मेथांबा कसा बनवायचा ते बघूया। पेरूचा मेथांबा बनवण्यासाठी मी इथे 3 पेरूचे काप करून घेतलेले आहे। खूप जास्त मोठे असे पेरूचे काप करायचे नाही, तर साधारण छोटे छोटे असे या पेरूचे काप करायचे आहे। या पेरूचा मेथांबा बनवण्यासाठी एक जाडबुडाची कढई घ्यायची आणि या कढईमध्ये 1 ते 2 टेबलस्पून तेल घालायचं। हे तेल मंद आचेवर गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर यात 1 छोटा चमचा म्हणजेच 1 टीस्पून इतकी मोहरी घालायची। ही मोहरी तडतडल्यानंतर यात अर्धा टीस्पून म्हणजेच अर्धा छोटा चमचा मेथीचे दाणे घालायचे। आता हे मेथीचे दाणे आणि मोहरी या तेलात व्यवस्थित परतून घ्यायची। गॅस मंद आचेवरच ठेवायचा। मेथीचे दाणे आणि मोहरी परतून झाल्यानंतर 2 चिमूट हिंग घालायचा, अर्धा छोटा चमचा हळद घालायची, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं। आता हे सगळं साहित्य एकत्र करून या तेलात परतून घ्यायचं। हे सगळे मसाले एकत्र करून झाल्यानंतर यात पेरूचे काप घालायचे आणि हे पेरूचे काप या सगळ्या साहित्यात एकत्र करून परतून घ्यायचे। गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि हे पेरूचे काप यात परतून घ्यायचे। आता यात अर्धी वाटी इतका बारीक केलेला गूळ घालायचा। बारीक केलेल्या गुळाऐवजी तुम्ही गूळ पावडर सुद्धा वापरू शकता। आता हा गूळ या सगळ्या साहित्यात एकत्र करून घ्यायचा। या गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता। तुमच्या आवश्यकतेनुसार या गुळाचे प्रमाण तुम्ही घेऊ शकता। तर बघा, आता हा गूळ पूर्णपणे एकत्र करून झालेला आहे। गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि गूळ एकत्र करून झाल्यानंतर झाकण ठेवून या मेथांब्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरच शिजवून घ्यायचं। 2 ते 3 मिनिटांनंतर बघा, हा मेथांबा पूर्णपणे शिजलेला आहे। आता गॅस बंद करायचा। अतिशय पौष्टिक आणि अगदी 5 मिनिटात हा मेथांबा तयार होतो। या मेथांब्याला तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता। 8 ते 10 दिवस या मेथांब्याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करून ठेवू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।